नमस्कार. या खास मुलाखतीचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपण कोकणला कलाभूमी म्हणतो, कोकण ही कलाकारांची खाण म्हणतो. पण याच कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ देण्यासाठी जी माणसं सतत धडपडत असतात, अशाच माणसांना आज सोबत घेऊन आपण एका चांगल्या गोष्टीबद्दल चर्चा करतोय, एका चांगल्या स्पर्धेबद्दल चर्चा करतोय. आपल्यासोबत चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता साईनाथ जळवी सर आहेत. त्यांचं मी स्वागत करतो आमच्या चॅनलतर्फे. आणि त्याचबरोबर राजू जळवी सर आहेत, जे सिद्धिविनायक ट्रस्टचे एक अध्यक्ष आहेत आणि त्या सगळ्या उपक्रमामध्ये यांचा पूर्णपणे चांगला सहभाग असतो. तर कबील काटे या ग्रामसेवा संघामार्फत आणि सिद्धिविनायक उत्सव कमिटीतर्फे एक फार मोठी डान्स स्पर्धा, ज्याचं नाव आहे कोकणचा महाडान्सर, अशी स्पर्धा आता काही दिवसामध्ये होते आहे. आणि या स्पर्धेसाठी अनेक चित्रपट कलावंत, नामवंत कलावंतांचं मार्गदर्शन इथल्या स्पर्धकांना होणार आहे. या सगळ्या आयोजनामध्ये एक ऐतिहासिक टच आहे. पहिल्यांदाच कोकणामध्ये अशी काहीतरी भव्य दिव्य आणि मोठी स्पर्धा होते आहे. आणि या संपूर्ण आयोजनामध्ये, संपूर्ण या एका भव्य दिव्य एका डान्सच्या कॉम्पिटिशनमध्ये ज्यांचा सहभाग आहे आयोजनामध्ये, असे साईनाथ जळवी सर आपल्यासोबत आहेत. सर, सुरुवातीला मला हे सांगा की ह्या डान्स कॉम्पिटिशनची संकल्पना आपल्याला कशी सुचली? संकल्पना म्हणजे बेसिकली मी सिंधुदुर्गामध्ये 2007 पहिलं शिबिर घेतलं होतं, जे नृत्य दिग्दर्शिका दीपाली विचार यांचं होतं. आणि तेव्हा नृत्याची जी चळवळ आहे ती माहिती आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये इथले सिंधुदुर्गातले जास्त कलाकार नृत्यामध्ये असतात. जिथे जिथे स्पर्धा होतात तिथे जास्त हुरहुरीने ते भाग घेत असतात. तर असं वाटतं की आम्ही 21व्या वर्षी ह्याच मंदिराच्या, आता 25 वर्ष पूर्ण होत आहेत, आणि 21व्या वर्षी आम्ही कोकणचा महागायक नावाचा एक कार्यक्रम आम्ही भव्य दिव्य पद्धतीने तो केला होता. आणि एक सेलिब्रिटी त्याच्यामध्ये पण आले होते, जे अनेक म्युझिक डिरेक्टर आले होते. आणि तो 3 दिवसाचा कार्यक्रम एकदम भरगच्च कार्यक्रम झाला होता आणि सगळीकडे गाजला होता. तर तेव्हाच आम्ही एक ठरवलं होतं की 25व्या वर्षी असाच काहीतरी एक वेगळा कार्यक्रम करू, जेणेकरून नृत्यामधील जे लोक आहेत, जी लोक ह्याच्यामध्ये काम करतात किंवा जी लोक हे आवडीने आपल्याला एक करिअर म्हणून विचार करतात, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं, यासाठी आम्ही विचार करून ठेवलेला होता. आणि जो आता आम्ही सत्यात उतरतोय आणि आमच्या सगळ्या संस्थांमध्ये कबील काटे ग्रामसेवा संघ असेल किंवा सिद्धी गणपती कमिटी असेल, ह्या कमिटीमार्फत आम्ही हा कार्यक्रम एक मोठ्या स्केलमध्ये करतोय. जो सिंधुदुर्गात अनेक स्पर्धा होतात, पण काय होतं की इथे स्पर्धा असूनही बऱ्याच वेळा असं दिसू येतं की नृत्याशी काही संबंध नसणारे परीक्षक येऊन तिथे बसलेले असतात आणि कुणाला तरी एक नंबर द्यायचा, एक छान कोणीतरी कपडे घातले किंवा छान कोणतरी बोलते करते ह्याला देऊन टाकायचं, त्याचे नृत्याचे बारकावे बघितले जात नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की त्या क्षेत्रात काम करत असणारे आणि ज्यांना परफॉर्मन्स म्हणजे काय हे माहिती आहे, अशा व्यक्तींना आणून जर आपण ही स्पर्धा केली आणि अशा परीक्षकांना आणून जर ही स्पर्धा केली, तर इथल्या जे कलाकार आहेत, नृत्यांगना जे आहेत, त्यांना एक छान पद्धतीने प्रोत्साहन मिळेल. ह्या दृष्टिकोनातूनच आम्ही हा कार्यक्रम घेतला, ज्याचं नाव आहे कोकणचा महाडान्सर. याच्यामध्ये अजून एक मला तुम्हाला प्रश्न विचारावा वाटेल की आपण जी सुरुवातीला स्पर्धा घेतली महागायक, तर त्यामधनं बरेच कलाकार आपल्याला मिळाले. होय. तर ते अनुभव तुम्ही कसे सांगाल? मला असं वाटतं की पहिला नंबर आला होता ज्याच्यामध्ये सागर कुडाकर, त्याच्या आज नावाच्या पहिलं कोकणचा महागायक फेम हे लागतं. या पद्धतीने तो बऱ्याच ठिकाणी जातो. आता मोठमोठे कार्यक्रम पण करतोय, मुंबईत असेल किंवा पुण्यात असेल, कोल्हापुरात असेल, बऱ्याच मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये तो जात असतो. तर तिथे त्याचं ते नाव वापरलं जातं. हे त्याला सक्सेस मिळालेलं आहे, त्याच्या मेहनतीचं त्याला फळ मिळालेलं आहे. बेसिक कुठल्या तरी कार्यक्रमाचं किंवा कुठल्या तरी गोष्टीचं, ज्याचं आपल्याला त्या गोष्टीमधून आपल्याला सफलता मिळाली, त्याचं नाव पहिलं लागणं हे खूप कलाकारासाठी खूप मोठं असतं. आपण कुठेही ही मालिका फेम, ही सिनेमा फेम, असं ते कुठल्या तरी कार्यक्रमाचं नाव लागणं, ह्या कार्यक्रमाचा पण सक्सेस असतो त्याच्यामध्ये. त्यामुळे ते सगळे कलाकार आहे, म्हणजे पहिल्या क्रमांकाला माझे सागर कुडाकर आला होता, दुसऱ्या क्रमांकाला गणेश मिस्त्री आला होता, त्यानंतर निशा शिंदे आली होती. हे सगळे आता सिंगिंग करतायत, प्लेबॅक सिंगर म्हणून काम करतायत. याचा सुद्धा आम्हाला आमच्या कमिटीला त्याचा एक अभिमान आहे की आपली कलाकार आपल्या रंगमंचावरती परफॉर्मन्स दिलेले कलाकार कुठेतरी एक सिनेमा क्षेत्रात असेल, मालिका क्षेत्रात असेल किंवा अल्बम्समध्ये असेल गातायत. तर त्याचाच फायदा आत्ता सुद्धा होऊ शकतो जर त्या पद्धतीने आपण केलं तर. म्हणून आम्ही पहिला आधी विचार केला की इथलं जे मेन चॅनल आहे जे कोकण 7 ते आपल्याबरोबर जर जॉईन झालं मीडिया पार्टनर म्हणून, तर आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. या दृष्टीने हा कार्यक्रम जोरदार करायचा विचार केलेला आहे.
अगदी योग्य निर्णय आपण घेतलात. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि आम्ही पूर्णपणे कोकण साथ लाईव्ह हे चॅनल पूर्णपणे या स्पर्धेत आपल्या सोबत असेल. राजू दादा, मला एक सांगा की अशी एखादी मोठी स्पर्धा घेणं म्हणजे एक फार मोठं आव्हान असतं. गाव पातळीवर घेणं हे तर फार मोठं आव्हान असतं. त्या गावामध्ये त्या सगळ्या सुविधा निर्माण करणं, ते सगळे त्यांची जेवणाची व्यवस्था म्हणा, राहण्याची व्यवस्था, त्यानंतर संपर्क व्यवस्था, दळणवळण व्यवस्था, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे आयोजन करतात. काय काय अनुभव आले तुम्हाला आतापर्यंत? 21वं वर्ष होतं ना पहिलं गणपतीचं, तेव्हा आम्ही एक टीम निवडलेली, गावातले सगळे सदस्य होते. त्यांनी खूप काम केलं. मोठं आव्हान होतं ते पैसे जमवायचं, कारण एवढी मोठी स्पर्धा भरवायची म्हणजे लाखोच खर्च होता. तर ते आम्ही लोकांसमोर जाऊन मांडले. प्रत्येकाचे रिलेशन ज्याच्याबरोबर होते त्यांना जाऊन भेटलो, गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्यासमोर मांडलं की हा कार्यक्रम आम्ही करतो आहे, पहिलाच 21वं वर्ष आहे गणपतीचं. तर तुमच्याकडून आम्हाला तशीच साथ मिळाली पाहिजे म्हणून बँका असतील, बँकांची जाहिरात, इतर कोणाची दुकानदारांची जाहिरात, या सगळ्या जाहिरातकारांकडे आम्ही पोचलो आणि खूप लोकांनी आम्हाला त्यावेळेला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आम्हाला ही स्पर्धा त्यावेळेला यशस्वी केली आम्ही. त्यासोबतच साईनाथचा मोलाचा वाटा होता, कारण आम्ही सेलिब्रिटींपर्यंत पोचणं आम्हाला खूप कठीण होतं एवढ्या छोट्या गावातून. साईनाथने ते काम पूर्णपणे तडीस नेलं आणि त्याच्यात मी जास्तीत जास्त म्हणतो की साईनाथलाच त्याचं सगळं श्रेय दिलं पाहिजे. त्याबरोबरच आमच्या वाडीतील सर्व सदस्य यांनीसुद्धा खूप चांगलं काम केलं. गावातल्या लोकांनी सगळं चांगलं काम केलं. त्यामुळे 21व्या वर्षाची स्पर्धा चांगली झाली आणि त्याच्यामुळेच आमच्यात कुठेतरी आता जोश वाढला की आम्ही 25व्या वर्षी पण हे करू शकतो, म्हणून आम्ही हे कार्य करायला घेतलेलं आहे. फार चांगला प्रश्न त्यांनी मुद्दा उपस्थित केला आहे की हे सेलिब्रिटी गावातल्या एखाद्या स्पर्धेसाठी येणं आणि त्यांचं मार्गदर्शन मिळणं. आज आपण बघतो की कलाकार म्हणजे या सगळ्या कलाकारांचं नातं कसं असतं, किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपण एखाद्या उद्घाटनासाठी त्यांना बोलवलं तर ते किती रकमेची मागणी करतात. पण तुम्ही तुमच्या नातेसंबंध तुम्ही निर्माण केलेत इंडस्ट्रीमध्ये, त्या बळावर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताय. आणि कोकणवासियांसाठी ही एक पर्वणी म्हणायला पाहिजे की एवढे मोठे सेलिब्रिटी तुमच्याकडे येत आहेत या स्पर्धेसाठी आणि ते तुमच्यामध्ये अगदी कोकणवासी असल्यासारखे मिक्स होत आहेत. हे कसं तुम्ही जमवून आणता? बेसिक काय म्हणजे लाईन प्रोड्युसर म्हणून जेव्हा आम्ही काम करतो कोकणासाठी आणि कोकणातल्या कलाकारांसाठी, तेव्हा प्रत्येक वेळेला असं होतं की एखादा सिनेमा आल्यानंतर तो सिनेमा इथून आल्यापासून तो शेवटपर्यंत संपेपर्यंत सगळी जबाबदारी आमच्यावरती असते. मग इथले कलाकार असतील, लोकल आर्टिस्ट असतील, हॉटेल्स असतील, गाड्या असतील, मग इतर काही लोकेशन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंतच असतात. त्यामुळे बऱ्याच कलाकारांना आमच्या मेहनतीची जाण असते आणि जो मेहनत करतो त्याला नक्कीच त्याच्या पाठीशी सगळं पूर्ण इंडस्ट्री असते. आणि तसंच आहे की कित्येक वर्षात आत्ता जवळजवळ 47-48 आसपास सिनेमा माझे झालेत सिंधुदुर्गात चित्रित केलेले. तर हे सगळे कलाकार जे आहेत की नाही त्यांना मी नखापासून केसांपर्यंत माहिती आहे मी काय आहे, मी कशा पद्धतीने कामं करतो. त्यामुळे प्रत्येकजण, आता मी संतोष जुवेकर, मी आता हे पहिल्यांदाच बोलतोय, संतोष जुवेकर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतोय. संतोष जुवेकर आज हिंदीमध्ये काम करणारा माणूस, हिंदीमध्ये अनेक सिनेमे केलेत, मराठीमध्ये सुद्धा केले. आत्ता त्याचा गेल्याच आठवड्यात रिलीज झालेला 36 गुण जो बऱ्यापैकी गाजला. त्यानंतर आत्ता चालू असलेली सुनील शेट्टी आणि विवेक ओबराय बरोबर जी झालेली जी वेब सिरीज आहे काय धारावी बँक ही वेब सिरीज बऱ्यापैकी गाजली त्याची, जी आत्ताही चालू आहे आणि ट्रेंडिंगमध्ये आहे MX प्लेअरवर. तर अशा व्यक्तीने एका फोनवर त्याने सांगितलं की तू जेशील त्या मानधनामध्ये मी यायला तयार आहे, तू माझं नाव टाक. एवढंच फक्त बोललं आणि मला सांगितलं की तुला काय लागणार आहे, माझं बाईट लागणार आहे, काय लागणार आहे हे मला सांग, मी येतो. आणि ते सुद्धा माझा कार्यक्रम आहे 23 तारीखला, तर तो 21लाच दुपारी पोचतोय. मी पोचतो, एक दिवस तुझ्यावर राहीन आणि दुसऱ्या दिवशी कार्यक्रम करेन. असं सांगणारा कुठलाही अभिनेता मिळणार नाही, कारण मला माहिती आहे की यांचे चार्जेस किती आहेत, हे नुसतं हाय बाय करायला सुद्धा किती घेतात हे मला माहिती आहे. पण मित्रासाठी ही लोक पण तेवढ्याच ह्याने येतात की अरे आपला माणूस आहे, गेलं पाहिजे. तर मला असं वाटतं की अशी लोक जी आहेत त्याच्यामुळेच हे कार्यक्रम सक्सेस होतात. बऱ्याच लोकांना असं असतं की मी डान्स बघितलेत किंवा मला माहिती आहे डान्स, ही डान्स कशी करते, ती डान्स कशी करते, पण त्याचं योग्य ते मार्गदर्शन त्यांना मिळणं आणि तिथपर्यंत पोचणं. बरेच लोक सिंधुदुर्गातच आपली कला सादर करतात, तिथे कुठेतरी त्यांना एक चांगल्या पद्धतीने मोठं व्यासपीठ मिळावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा विचार केला की त्यांना एक कॉन्फिडन्स आला की नाही ह्या लोकांच्या समोर आपण नाचू शकतो, तर कुठल्या तरी चॅनलच्या समोर आपण जाऊन नक्कीच परफॉर्म देऊ शकतो. ह्याच्यासाठी आम्ही हा विचार केला की
सेलिब्रिटीज समोर बसला पाहिजे, तोच परीक्षक असला पाहिजे, तर ह्या लोकांना तेवढं एक प्रोत्साहन मिळेल. आणि त्या दृष्टीनेच आम्ही हे सगळे बरेच कलाकार येणार आहेत, ते हळूहळू आम्ही सांगतच जाऊ. ह्या स्पर्धेव्यतिरिक्त आपण जे आत्तापर्यंत या सिंधुदुर्गात काम केलं, कोकणामध्ये काम केलं, अनेक गोष्टी, अनेक चांगले चित्रपट इथे झाले आणि अनेक चांगले लोकेशन्स किंवा इथं जे चित्रपटासाठी जे सकारात्मक चांगलं वातावरण आहे ते तुम्ही व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न केला. एक चांगली गोष्ट आहे की अनेक कलाकार तुमच्या माध्यमातून या रुपेरी पडद्यावर झळकले. या सगळ्या प्रोसेसमध्ये अतिशय म्हणजे एक मास लेवलवर जाऊन आपण ह्या सगळ्या गोष्टींची हे करतो. आता यातनं आपल्याला आणखीन चांगले डान्सर मिळतील, जसे गायक मिळाले नक्कीच तसे डान्सर मिळतील. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे हे सगळ्या गोष्टी, एकतर तुम्ही इतके चित्रपट केलेत, तुम्ही एवढे मोठे असतात की तुम्हाला या सगळ्या गोष्टीला वेळ असेल का नाही मला प्रश्न पडतो. आजही येत इथं बसलोय आपण, पण तुम्ही बोलताय, पण हे कसं तुम्ही सगळं जमवून आणता? म्हणजे काय त्यासाठी एक काहीतरी एक प्रेरणास्रोत असतो किंवा एक विचारधारा असते, काय आहे तुमची नेमकी भूमिका? विचारधारा म्हणजे काय माहिती आहे, एक तर सगळ्यात महत्त्वाचं कोकणात आपली नाळच ती आहे की ना, आपण कलाकार म्हणूनच जन्माला आलो आणि कलाकार म्हणूनच मरणार. त्यामुळे कोकणात काम करत असताना या कोकणातल्या लोकांनी आणि कोकणातल्या मातेने खूप काही दिलेलं आहे. त्यामुळे बेसिक इथे सुरुवात करताना सुद्धा असं होतं की हे होईल की नाही, बरेच लोक हसून पण थट्टा करायचे की हे का करतोस, किंवा हे शिबिरं जी आहे ती करून काय फायदा होणार आहे. त्याचा फायदा आत्ता लोकांना दिसू लागला. ह्या 7-8 वर्षात जेवढे सिनेमे येत आहेत, जेवढ्या मालिका होत आहेत, प्रत्येकाला वाटते की इथे आता सिनेमा घेऊन यायला पाहिजे. फेब्रुवारीमध्ये एका महिन्यामध्ये 4 सिनेमे करतोय मी एकाच महिन्यामध्ये, आणि 4 सेटअप माझे, 4 सेटअप 4 ठिकाणी वेगवेगळी लोक माझी काम करणार आहे, प्लस कलाकार काम करणार आहेत. मोठ्या दिग्दर्शकाचा ज्याने नारबाचवाडीमुळे बऱ्यापैकी कोकण लोकांपर्यंत पोहोचवलं असा आदित्य सरपोतदार, तो सिनेमा घेऊन येतोय. त्यानंतर प्रियदर्शन जाधव, जो टाइमपास 2चा मेन ॲक्टर जो आहे, ज्याने अनेक सिनेमे केले, तो दिग्दर्शक केलेला सिनेमा एक आपल्याकडे येतोय, तो आहे. निपुण धर्माधिकारी, ज्याने अनेक मराठी हिंदी सिनेमा दिग्दर्शित केलेले आहेत, तो येतोय. असे अनेक लोक आहेत की ज्याच्या सिनेमा आता इथे होत आहेत. तर बेस हाच आहे की कोकणातल्या कलाकारांमुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याशा वाटतात, की बेसिक आपण जर त्यांना काहीतरी देऊ शकलो तर ते इथे राहून काम करू शकतात. ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा मेन, मुंबईत सगळीच लोक जातात, किंवा मुंबईत आता तसं बघायला गेलं तर आम्ही पहिल्यांदा एक जो हे केली होती, रेखी केली होती, त्याच्यामध्ये आम्हाला कळलं की 70% कलाकार तंत्रज्ञ हा कोकणातला आहे, जो मुंबईत कार्यरत आहे. पण त्यांना जर इथेच व्यासपीठ मिळेल तर मुंबईसारख्या ठिकाणी धकाधकीच्या जीवनात जायची गरजच नाही आहे, मला असं वाटतं. बरोबर. माझ्यासारखा माणूस जर 17 वर्ष इथे या इंडस्ट्रीच्या जीवावरती जगू शकतो, तर अनेक लोक असे आहेत की ज्यांना खरंच काम इथे मिळू शकते. आणि अनेक ॲक्टर पण आहेत की जे मुंबईत पण काम करते आणि इथे पण येऊन काम करतात. तर त्या दृष्टीने इथे व्यासपीठ मिळणार, आणि हीच तुम्हाला ऊर्जा तुम्हाला काम करायला भाग पाडते की अरे हां ठीक आहे, आता आपण एक गोष्ट करत जातो, किंवा जागरण आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये नाईट करा, परत हे करा. आत्ता पण मी राजवाड्यामध्ये आमचं शूट आहे फेब्रुवारीमध्ये, त्याची मीटिंग होती, सगळे प्रियदर्शन जाधव सगळेच ॲक्टर वगैरे तिकडे होते आता मीटिंगला, ती करून मी इथे पोचलो. कारण ती टेकरेखी चालू आहे, ते आता आमचं पुढच्या महिन्यामध्ये जे सुरू होते ह्याचं शूटचं. तर बेस हा आहे की इथली जी माती आहे ना, तीच तुम्हाला एक ऊर्जा देऊन जाते की तुम्ही काम करत राहा. अगदी बरोबर. याच्यामध्ये आत्तापर्यंत तुम्ही जे 40-45 चित्रपट केले, त्याचबरोबर तुम्ही ट्रॅव्हल शो असतील, वेब सिरीज असतील, याही नव्या अलीकडच्या पिढीचे जे माध्यम आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही चांगलं काम केलं. त्याचे अनुभव तुमचे कसे आहेत? अनुभव म्हणजे बेसिक काय होतं माहिती आहे, मी आधी शिबिरं घेतो, ॲक्टिंग शिबिर, त्याच्यामधून तुम्हाला टॅलेंट कळतं की ह्या लोकांना त्याचा एक चांगला बेस येऊ शकतो, किंवा कॅमेरासमोर हे छान काम करू शकतात. तर आपण डिरेक्टली त्यांना कुठेतरी मोठं व्यासपीठ देऊ शकत नाही. तर मी ते एक माध्यम काढले, ज्याच्यामधून वेब सिरीज ह्या माध्यमातून तो कलाकार पहिला कॅमेरासमोर येईल आणि त्याला त्याची कला सादर करता येईल. त्यामुळे मी तो मालवणीतून, म्हणजे आपल्या बोलीभाषेतूनच तो लिहितो, मी स्वतः लिहितो आणि तो दिग्दर्शित करतो. त्याच्यामुळे काय होतं की आम्हाला त्या कलाकाराची नाळ कळते की तो कुठपर्यंत काय लेवलचं तो काम करू शकतो. म्हणजे आपण त्याला नवीन कुठलाही सिनेमा आला किंवा अजून मालिका आली तर त्याच्यामध्ये रिकमेंड करताना सुद्धा आपल्याला मनात असं वाटणार की अरे हा करतोय की नाही, आपल्याला त्याची एक काम करण्याची पद्धत कळून जाते आणि त्याला कॅमेराचं नॉलेज येतं. ह्यासाठी ती वेब सिरीज काढलेल्या आहेत. मी त्याच्यातून काय उत्पन्न किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार कधीच केला नाही. मुळात तेच आहे की यांना एक व्यासपीठ मिळावं आणि त्याच्यामुळे चांगलं व्यासपीठ मिळेल. एक म्हणजे माझ्या वेबसिरीजमध्ये काम केले सगळ्यांनी 12-12, 13-13 सिनेमे केलेले आहेत. छोटे छोटे भूमिका असताना पण केलेले आहेत.
अच्छा. तर त्याचा फायदा त्यांना तिथे चांगल्या पद्धतीने होतो आणि ते तिकडे 100% देतात, कारण इथे कॅमेरासमोर काम केलेलं असतं. अगदी बरोबर. असं म्हणजे किमान ऍक्शन किंवा रोल हा. हे शब्द तरी कानावर पडले. फ्रेमिंग कळलं ना तुम्हाला, फ्रेमिंग काय फ्रेम लावली आहे कॅमेरामनने ते कळलं की तुम्ही छान काम करू शकता. हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि तेच आम्ही त्याच्यातनं शिकवतो. अगदी बरोबर. अजून एक फार महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आपल्या चर्चेशी सुसंगत नाही येतो वाटत, पण तुम्हाला विचारणं फार गरजेचं वाटतं मला या चर्चेत. साधारणपणे चित्रपटांचा जेव्हा विषय येतो किंवा कोकणामध्ये जे छान छान लोकेशन्स आहेत या सगळ्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा 100% अनेक कलाकारांची खंत अशी असते की हिंदी चित्रपटसृष्टीतले निर्माते किंवा हे इकडे येऊ शकत नाहीत, दुर्लक्ष करतात. आपण फार चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. नेमकं काय कारण आहे इतके चांगले लोकेशन्स असताना सुद्धा हिंदी इंडस्ट्री आपल्याकडे पाठ फिरवते? काय नेमकं कारण आहे? मुळात इथलं जे हॉटेल्स आहेत किंवा इतर ज्या सुखसोयी आहेत की ज्या त्यांना गरजेच्या असतात त्या अजूनपर्यंत नाही झाल्यात. म्हणजे मी आता फेब्रुवारीमध्ये सिनेमे करतोय तर मला हवी तशी हॉटेल्स नाही. आता 4 सिनेमे एकत्र आहेत, मी कुठे ठेवू? मी गेल्या नोव्हेंबरमध्ये 4 सिनेमे एकत्र करत होतो. आता हिंदी सिनेमा येत नाही म्हणताय, शाब्बास मी तू इथे केलाय एअरपोर्टला. एअरपोर्ट झाल्या 14व्या दिवशी मी शूट केलंय. 2 ते 3 दिवसाचं त्या एअरपोर्टवर शूट केलेलं आहे. त्याच्यामध्ये तापसी पन्नू होती, त्याच्यात 3 ऑफ अस, जयदीप अहलावत, शेफाली शाह वगैरे हे सगळे मोठे कलाकार. तो हिंदी सिनेमा तो एकत्र चालू होता. त्यानंतर अथांग नावाची वेब सिरीज जी आता गाजते प्लॅनेट मराठीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, ती एकत्र चालू होती. त्यानंतर ऑनलाईन शाळा, असे 4 सिनेमे एकत्र होते. पण तेव्हा हॉटेल्सचे जे काही प्रॉब्लेम झाले ना, म्हणजे इव्हन तापसी पन्नू व्हॅनिटीमध्ये झोपलेली आहे की आता मला पर्याय येत नाही आहे, तर मी काय करू, कुठे जाणार, गोव्यात जाऊन येणार आणि मी व्हॅनिटीमध्ये झोपते, अशी तिने तिकडे हे काढले. म्हणजे बेसिक काय होतं की आपल्याला हॉटेल्स आपल्याकडे हवेत असे नाही आहेत. त्यामुळे ते झाले पाहिजे 3 स्टार 5 स्टार हे झाले की नाही की हिंदी चित्रपटसृष्टी येणार. लोकेशन चांगले आहेत हे त्यांनाही माहिती आहे. म्हणजे मी अक्षय कुमार ज्याच्यामध्ये काम करणार होतं असा एक सिनेमा सोडला पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर परत निशिकांत कामत नावाचा आमचा एक चांगला मित्र दिग्दर्शक जो आता नाही आहे आपल्यात, ज्याने दृश्यम केला होता. जो दृश्यम सुद्धा आम्ही इथे काही दिवस केला होता राजापूर साईडला वगैरे. तर त्या दिग्दर्शकाने सुद्धा एक मोठा सिनेमा इथे प्लॅन केला होता, हिंदी सिनेमा, जो इथे सावंतवाडीतच घडणार होता. सावंतवाडीत आम्ही या गार्डनमध्ये, भोसले गार्डनमध्ये बसून आम्ही ते सगळं डिस्कस केलं होतं, काय होणार कसं होणार. मग लोकेशन सगळं फायनल केलं होतं, पण तो घडला नाही कारण तो बिचारा आपल्यात आता नाही आहे. तर बेसिक हाच आहे की तुम्ही इथे सगळ्या सुखसोयी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हिंदी चित्रपटसृष्टी होत नाही. मराठीमधले काय होतं की ॲडजस्टमेंट हा प्रकार ते पकडूनच येतात की ठीक आहे. पण आता हॉटेल्स बऱ्यापैकी होत आहेत, पण 3 स्टार 5 स्टार लेवलची जर हॉटेल झाली तर 100% इथे हिंदी मराठी सिनेमा येणार आणि जास्त प्रमाणात येणार. अच्छा. याच्यामध्ये कोकणातून जे कलाकार आपले मुंबईत किंवा इंडस्ट्रीमध्ये येतात त्याच्यामध्ये टेक्निशियन्स तर भरपूर आहेतच, पण त्याचबरोबर अभिनयाच्या क्षेत्रामध्ये जास्त हे आहे. त्याच्याबरोबर जोडीनं कोरिओग्राफर म्हणा किंवा फाईट किंवा या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्याच्यामध्ये साधारणपणे कशा पद्धतीनं आपल्या इकडचं कोकणातल्या लोकांचं प्रमाण आहे? कोरिओग्राफरमध्ये म्हणजे मायामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये आपली लोक आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये. आणि ती अव्वल नाव म्हणजे आता महेश लिमेसारखा माणूस सलमान खानचे सगळे सिनेमा छायाचित्रण करतो. तो माणूस आज आपल्या देवगडचा आहे, म्हणजे बेस त्याचा इथला आहे पूर्ण. म्हणजे बरेच असे कलाकार आहेत की जे कोकणातलेच आहेत. म्हणजे एवढा मोठ्या माणसांसोबत काम करणारी माणसं जर आपल्याकडची असतील, म्हणजे मुळात एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी की आम्ही जेव्हा हे सगळं बघत होतो आणि महामंडळाशी आम्ही जेव्हा संपर्क साधत होतो तेव्हा आम्हाला जी लिस्ट मिळाली त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा काढलं ना तेव्हा आपल्या बांद्यापासून राजापूरपर्यंत जवळजवळ 60 ते 70% कलाकार तंत्रज्ञ इथले आहेत की जे छान पद्धतीने तिथे काम करतात. पण आत्ता लोक कोकणातलं आहे म्हणून सांगायला लागले, कारण कोकण पण तेवढ्याच पद्धतीने प्रगत होते. त्यामुळे त्यांना पण वाटतं की मी कोकणातलं आहे सांगायचं. पण पहिले लोक सांगायचे नाही. बरेच लोक मी पण ऐकलेलं आहे स्वतः एक मोठ्या ॲक्टरकडनं की मी पुण्याचा आहे, मी इकडचा आहे, मी तिकडचं आहे, असं लाज वाटायची त्यांना. पण आता बऱ्यापैकी लोक हक्काने सांगतात की मी कोकणातला आहे. हा कोकणातला बदल आहे आताचा. अगदी बरोबर. आता जी स्पर्धा आपण घेतोय कोकणचा महाडान्सर, या स्पर्धेमधनं अनेक चांगले कलाकार आपण महाराष्ट्राला देऊ शकतो आणि या इंडस्ट्रीला देऊ शकतो. एकूण या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे? स्वरूप म्हणजे बेसिक ही स्पर्धा आम्ही ठेवली आहे, एकतर खुली ठेवली आहे ज्याच्यात कोणीही महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक कुठूनही स्पर्धक येऊ शकतो
अशा पद्धतीने आम्ही त्याचं आयोजन करतोय. गोव्यातले पण बरेच स्पर्धक आमच्यापर्यंत पोहोचलेत आणि प्रॉपर ऑडिशन घेऊन त्याच्यातून 25 स्पर्धक आम्ही निवडणार आहोत. आता बऱ्यापैकी 60 ते 70 लोकांचं ऑडिशन्स आले, त्याच्यामध्ये आम्ही माहिती 10-12च निवडले जे बेस्ट आहेत. त्याच्यात अजून काही जसं 10 तारीखपर्यंत आम्ही शेवटची तारीख दिलेली आहे, 10 तारीखपर्यंत आम्ही ऑडिशन घेतोय आणि त्या 10 तारीखपर्यंत आम्हाला जी ऑडिशन येईल त्याच्यामधून 25 स्पर्धक आम्ही निवडणार, जे तुम्हाला त्या 23 तारीखच्या कार्यक्रमात 23 जानेवारीला तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि त्याच्यात 3 ते 4 ग्रुप आहेत, ग्रुप डान्स, जे आम्ही निमंत्रित करतो, जे बेस्ट डान्स असतील असं आहे. आणि याचं वयोगट सुद्धा आम्ही असं ठेवलं की 15 वर्षाच्या पुढची, कारण आम्ही अजून एक प्रोग्राम घेतो त्याच्यामध्ये लहान मुलं वगैरे काम हे करतायत डान्सचं वगैरे, जो आमचा 20 तारीखला असं नाही, पण 23ला ही स्पर्धा आहे जी आम्ही 15 वर्षावरील नृत्यांगणांसाठीच ठेवलेली आहे खास करून. अच्छा, असं. राजू दादा काय सांगाल, कुठेपर्यंत आली तयारी आपल्या स्पर्धेची? तयारी जवळजवळ झालेली आहेच. आता काय सगळ्यांनीच भाग घेतल्यामुळे, अगदी 21 वर्षाचा अनुभव असल्यामुळे सगळ्या दुप्पट ताकदीने सगळे उतरलेले आहेत. आणि आज आनंद होतो आहे मला सांगायला की कोकण साथ आमच्या साथीला आहे, तर आम्ही घाबरतच नाही. नक्कीच याची जाहिरात लांब लांबपर्यंत जाऊ शकते आणि चांगले चांगले दर्जेदार डान्सर आमच्या स्पर्धेत सहभागी होतील आणि सिद्धी गणपतीच्या कृपेने, त्याच्या आशीर्वादाने ही स्पर्धा नक्की यशस्वी होईल असंच मला आशा वाटते. अगदी बरोबर. कोकण साथ लाईव्ह या स्पर्धेचा मीडिया पार्टनर आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा असा होणार आहे की जे कोकणवासी आपले दुबई किंवा आखातात आहेत किंवा आणखीन काही देशांमध्ये अमेरिकेत वगैरे आहेत, त्यांच्यापर्यंत सुद्धा ही स्पर्धा पोहोचणार आहे आपल्या माध्यमातून. हे त्या स्पर्धेचं फार मोठं वैशिष्ट्य होणार आहे की जी एका छोट्या गावातली स्पर्धा आम्ही ग्लोबल लेवलवर तिकडे पोहोचवत आहोत. आणि अक्षरशः म्हणजे आतापर्यंत हा जो प्रयोग आम्ही यापूर्वी केला, दशावतारमध्ये केला, त्यानंतर डबल बारीमध्ये केला, तर तिथूनही लोकांचे अगदी म्हणजे आपल्याला हे मिळतात, रिस्पॉन्स मिळतात आणि खूप चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि आपला जो काही कोकणातल्या मातीतला कार्यक्रम असेल, कलाकारांचा कार्यक्रम असेल, हा 100% ग्लोबल लेवलवर पोहोचवण्यामध्ये ह्या सगळ्या कोकणवासियांचा खूप चांगला वाटा आहे. आणि ह्यामुळे ही स्पर्धा आपली ऐतिहासिक ठरणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन सुरू आहे. कोकण साथ लाईव्ह या स्पर्धेसोबत आहे. अगदी तिथे येणाऱ्या कलाकारांच्या मुलाखती, त्या कलाकारांना सुद्धा आमच्या दर्शकांशी बोलता येणार आहे. इतक्या सगळ्या पातळीवर ही जय्यत तयारी सुरू आहे. ज्या स्पर्धकांना अजूनही सहभाग घ्यायचा असेल त्यांनी या स्पर्धेच्या जे काही कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांना कॉन्टॅक्ट करून सहभागी व्हा, ऑडिशन द्या आणि आपली कला सिद्ध करा. निश्चितच या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही एक चांगला प्रोग्राम, एक चांगला कोकणातील कार्यक्रम आम्ही जगभरात घेऊन जात आहोत. आज चर्चेला आपण वेळ दिलात साईनाथ सर आणि राजू सर, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू.